चमचमीत पदार्थ बनवण्यासाठी सुनीतास मेनू चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, आज मी बनवणार आहे मच्छी फ्राय. रोहू मच्छी घेतलेली आहे, 2-3 पाण्याने धुतलेली आहे. आता मी याच्यामध्ये मसाले ऍड करत आहे. त्यासाठी घेत आहे धनिया पावडर, लसण जिऱ्याची पेस्ट, थोडा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, 1 चम्मच तिखट, 1 चम्मच तेल. मी आपल्या घरी नेहमी वापरण्यात येते तेच तेल टाकत आहे मी. याला मसाल्याला पूर्ण मिक्स करत आहे. मसाले पूर्ण पिसांना लागलेले आहे. आता 1 चम्मच तांदळाचं पीठ टाकत आहे. पीठ टाकून छान पिसांना लावून घेत आहे. सगळ्या पिसांना मसाले पूर्ण लागलेले आहे. छान प्रकारे कोटिंग झालेली आहे. आता याला 10 मिनिट असंच ठेवणार आहे आणि 10 मिनिटांनी फ्राय करणार आहे. 10 मिनिटानंतर आता फ्राय करून घेत आहे. तेल गरम झालेलं आहे. कडक झाल्याशिवाय पलटवायचे नाही. जर आपण टाकल्याबरोबर लगेचच पलटवलं तर पीस तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे थोडं कडक झाल्यानंतरच मी परतून घेत आहे.
आणखी एकदा हलवून घेत आहे. आता मी काढून घेत आहे. मस्तपैकी कलर आलेला आहे आणि कडक झालेला आहे. टिश्यू पेपर मध्ये काढून घेत आहे.